नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, हल्ली म्हणजे गेल्या काही वर्षात आपण अनेक तरुणी पाहतो म्हणजे रस्त्यात, तर ते असे चित्रविचित्र कपडे केलेले असतात। कुठे फाटले असतील कपडे ते सांगता येत नाही आणि ते फॅशनच्या नावाखाली मिरवतात ते कपडे घालून। कधी कधी तर असं आपल्याला लाज वाटते समोरच्या माणसाकडे बघताना, आणि ते कमाल वाटते की हे कपडे माणूस घरात घालून स्वतःच्या राहणार नाही किंवा वावरणार नाही, ते कपडे घालून ते सार्वजनिक जागेत देतात। अर्थात असे कोणी कुठले कपडे घालावे, काय करावं, हे ज्याला त्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मतस्वातंत्र्य आहे, हे बरोबर आहे। पण हा स्वातंत्र्याचा अपलाभ आहे, गैरफायदा घेतलेला आहे। कारण घराची खिडकी उघडी असली मोठी आणि दरवाजा असला तर आपण दरवाजातून जातो, खिडकीतून जात नाही, असं लिहिलेलं नसतं कुठे, किंवा असं नियम नाही की दरवाजातून आलं पाहिजे म्हणून, तरी ते करतो। किंवा आपण घरात स्वतःच्या बोलतो तेव्हा आपण किती जोरात बोलतो, तसं आपण बसमध्ये बसल्यावर बोलतो का? नाही। म्हणजे सार्वजनिक जागेत वावरायचे काही अलिखित नियम असतात, ही एक समज असली पाहिजे माणसांना, मग ते तसं विचित्र दिसणार नाही, इतर लोकांसारखंच दिसणार। ही जी कविता आहे मालवणी कया इन फॅशन, ही जुनी आहे, म्हणजे जानेवारीमध्ये लिहिली आहे 2017मध्ये, आणि ती एप्रिल 17ला 4 एप्रिल 17ला ती प्रहारमध्ये प्रसिद्ध आली आहे। म्हणजे यापूर्वी मी सांगितलं आहे 2-3 वेळा की माझ्या तेव्हा प्रहारमध्ये 18 ते 20 कविता आल्या, त्यापैकी ही एक कविता आहे कया इन फॅशन। आणि ह्याचे सांगण्यासारखी एक आठवण अशी आहे की ही कविता तेव्हा कणकवली जायची पाठवायला, ते त्यांच्या प्रेसमध्ये गावी, मुंबईला नाही घ्यायचे। तर तिथून मला फोन आला की कयाहीन हा शब्द मालवणी आहे का, म्हणजे मालवणवरून कणकवलीवरून फोन आला। तर मी म्हणालो हो, 100% आहे। कारण पूर्वी मी लहान असताना गावातील लोक हा शब्द कधी वापरायचे तर एखादा विस्कटलेले केस खूप वाढलेले, असे खूप केस असले वाढलेले, किंवा एखाद्याचे कपडे खूप ढिले असले, ढगाळ असले, फाटलेले असले, तंग असले, की म्हणजे तो व्यवस्थित नसला, तर काया म्हणजे शरीर, मग त्याचा अपभ्रंश आहे असं मला वाटतं काया। तर मग ते म्हणताना मालवणी माणसं जी जुनी होती तेव्हा त्या काळात म्हातारे होते, ती म्हणायची काय कयाहीन रवतस। त्यामुळे मला 100% माहिती होतं हा शब्द कयाहीन हा मालवणी आहे। तसं मी त्यांना सांगितल्यानंतर ती कविता प्रसिद्ध झाली। आत्ता हा विषय यायची म्हणजे आठवायची गरज अशी आहे की गेले 2-3 महिने ती कोण उर्फी जे काही चित्रविचित्र चाळे करते, सार्वजनिक जागेत कपडे घालून वावरते, त्यावरून तो विषय सध्या तापला आहे। म्हणजे थोडा त्याला समजा एक कार्यकर्ती असेल भाजपचे किंवा आमदार जे काही चित्रा वाघ, त्यांनी आक्षेप घेतला। आता सार्वजनिक जागेत तसे कपडे घालून वावरणंच खरं तर आक्षेपार्ह आहे, तिला त्याचा जाब विचारला पाहिजे, कोणीतरी विचारला पाहिजे। म्हणजे कोण विचारत असेल तिच्या मागे आपण राहिलं पाहिजे खरं तर, असं मला व्यक्तिगत वाटतं। मग काही लोक काय करतात, ते पक्ष बघून किंवा आणखी कोण नेता बघून मग दुसरी तिसरी आणखीन त्याला फाटे फोडतात। जे करते ते चुकीचं आहे ना, ती हे सार्वजनिक जागेत असं वावरणं चुकीचं आहे। हा एक विषय आता आला आणि त्या विषयामुळे ही कविता मला लगेच आठवली आणि आता ही आपल्याकडे सादर करतो। कयाहीन फॅशन, जुनी कविता आहे, अर्थात 2017ची आहे, मालवणी कविता आहे। ही फॅशन असली कसली कळना नाही हा, ही फॅशन असली कसली कळना नाही हा, बाईचे केस बारीक, बाईचे केस बारीक, पोरांच्या मानेर येणी हा। आता बघा इथे रबर लावतात, फक्त फूल माळत नाही त्यात, बाकी सगळं करतात। ही असली कसली फॅशन कळना नाही हा, बाईचे केस बारीक, पोरांच्या मानेर येणी हा। भांग पाडून केस दाबून फिरवायचे दिवस सरले, भांग पाडून केस दाबून फिरवायचे दिवस सरले, कानावर केस खरडून माथ्यावर उभे ठेवू लागले। भांग पाडून केस दाबून फिरवायचे दिवस सरले, कानावरचे केस खरडून माथ्यावर उभे ठेवू लागले। पोरींच्या कपाळावर गंध टिकली नाही हा, पोरींच्या कपाळावर गंध टिकली नाही हा, पोरांच्या कपाळावर ठसठशीत अर्धचंद्र दिसता, पोरांच्या कपाळावर ठसठशीत अर्धचंद्र दिसता। कानात कुडा नाही डूल पोरी घालणं हत, कानात कुडा नाही डूल पोरी घालणं हत, पोर एका कानात मोत्याचं डूल घालून मिरावतात, पोर एका कानात
मोत्यांचं डूल घालून मी रावतत. काकना बांगडे टाकल्याने पोरींच्या हात मोकळे. बघा आता, काकना बांगडे टाकल्याने पोरींच्या हात मोकळे. पोरांच्या हातात कडी तर कधी पट्टे पिवळे निळे, रबरी पट्टे असे घालतात. पोरांच्या हातात कडी तर कधी पट्टे पिवळे निळे. बनियान घालून पोर रस्त्यावर येऊक लाजतात. बनियान घालून पोर रस्त्यावर येऊक लाजतात. पोरी बनियानवरच रस्त्यात चलतात. बघितलं असेल तुम्ही, पोरी बनियानवरच रस्त्यात चलतात. पोर कोण खयची पोरी पाठसून खय वळखा घेता. कोण पोर खयची पोरी पाठसून खय वळखा घेता. सडक छाप अवतारात दोघात इली समानता. पोर कोण खयची पोरी पाठसून खय वळखा घेता. सडक छाप अवतारात दोघात इली समानता. गरीब सरीब लाजेन फाटके कपडे लपवतात. गरीब सरीब लाजेन फाटके कपडे लपवतात. तेच फाटके कपडे मॉलमध्ये मोठे विकत घेतात. श्रीमंत तेच फाटके कपडे मॉलमध्ये मोठे विकत घेतात. कपडे घालीत अंग झाकाक अंगभर नाही तोकडा. कपडे घालीत पूर्वी कपडे घालीत अंगभर अंग झाकाक नाही तोकडे. कपडे घालीत अंग झाकाक अंगभर नाही तोकडा. हजारोचे पॅन्टी घालून आता रवता डुंगान उघडा. हजारोचे पॅन्टी घालून आता रवता डुंगान उघडा. म्हातारे आवशी बापाशी वृद्धाश्रमात धाडतात. ही एक फॅशन इल्या. म्हातारे आवशी बापाशी वृद्धाश्रमात धाडतात आणि पुण्य मिळो गावोगावी देवदर्शनाक फिरतात. म्हातारे आवशी बापाशी वृद्धाश्रमात धाडतात आणि पुण्य मिळो गावोगावी देवदर्शनाक फिरतात. मुला सांभाळायची जबाबदारी टाळून पाळण्याघरात घालतात. आता मुला सांभाळायची जबाबदारी टाकून पाळण्याघरात घालतात आणि घरात कुत्रे बाळगून त्यांच्या वांगडा खेळतात. घरात कुत्रे बाळगून त्यांच्या वांगडा खेळतात. कायाहीन रावणाऱ्यांका तेव्हा येडोखुळं समजत. कायाहीन रावणाऱ्यांका तेव्हा येडोखुळं समजत. कायाहीन आता आपणाक मॉडर्न सुधारलेलो समजतात. हे जे कायाहीन आहेत ते कायाहीन आता आपणा स्वतःक सुधारलेलो मॉडर्न समजतात. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुमच्या बघण्यात कोण कायाहीन असतील त्यांना ही कविता नक्कीच पाठवा, अवश्य पाठवा. आणि कविता कशी वाटली ती नक्की कळवा. जर कोणी चॅनलला नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. आता परत आपण भेटूया एक मराठी कविता घेऊन. धन्यवाद.